मरण विसरले लोक, तुम्ही जरा फक्त मंडपाच्या बाहेर जा, तुम्हाला मरण विसरलेली माणसं भेटतील. कोणी शिव्या तरी देत आहे, कोणी दारू तरी पित आहे, कोणी नशा तरी करत आहे, कोणी भांडणं तरी करत आहे. हे सगळे मृत्यू विसरलेली लोक आहे. मरणाची आठवण नाही लोकांना, आपल्याला मरावं लागतं बुवा. नरक पड नको डरे, आचार्य बोलतात. नरक पड नको नाही. माणूस कपडे भरायला जेवढा घाबरतो तेवढा जरी मरणाला घाबरला तरी त्याचा उद्धार होतो. म्हणून कथेत बसलेल्या मंडळींना माझी प्रार्थना आहे, जरा 8-10 दिवसातून एक चक्कर स्मशानभूमीत मारत जा, म्हणजे आठवण राहील. बा आपली ही जागा आहे, लोक आपल्याला इथं आणतील, बांधून आणतील, शरण रसल्या जाईल, आपल्याला तिथं ठेवतील. काळच तसा आहे, तुम्ही मी काही करू शकत नाही, बदलावं लागतंय. जिंदगी एक किरा एका घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. मौत जब आपल्याकडे कितीतरी घटना आहे, परंतु आपण ज्या दिशेला प्रवास करतोय ना, ती दिशा राजा परीक्षितेसारखी असली तर या सगळ्या गोष्टीचा फायदा जसा राजाला झाला तसा आपल्याला सुद्धा होईल. तू श्वासावरती विजय मिळव, भगवंताचं ध्यान कर. कधी देवाकडे जायचं, कधी तुळशी बुक्का घेऊन जायचं, कधी त्याचं रूप पाहायचं, कधी चरण पाहायचे, कधी देवाची इंद्रिय पाहायचे. त्याला पाहिल्याने फायदा होतो. अरे बाबा खूप ध्यानाली जे हास्य वदन, त्यातून संडो निवदन, केवळ हास्याचे करावे ध्यान, हास्या माझी मन घालून या. देवाचं हसणं पाहलं तरी बरं वाटत. प्रमाणं भवाब्धी हृदम मामकानां, नितंबकराभ्याम धृतोयन तस्मात, विधातुर्व सत्य भृतो नाभिकोश, परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. ध्यान आहे. राजाला असे सुंदर प्रश्न विचारताना शुकाचार्य म्हणतात, राजा सज्जनच हा प्रश्न विचारू शकतो, कोणी प्रश्न विचारू शकत नाही. अरे का भगवत भक्तांना असा प्रश्न विचारला, कोणी विचारला बाबा, राजे विचारताय. अरे विदुर नावाचा एक भक्त झाला, त्यांनी मैत्रेयांना असा एक प्रश्न विचारलेला आहे. कुठला प्रश्न होतो तो प्रश्नही सांगितला शुकाचार्यांनी. सुखाय कर्माणी करोति लोको, नतै सुखम वान्य दुपारमं वा,
विन्दित भूयस्ततैव दुःखं यदत्र युक्तं भगवान वदिन्नः। शुकाचार्य राजा परीक्षितीला सांगताय, सूत महाराज शौनकांना सांगताय आणि मैत्रेय विदुरांना सांगताय। तीन भूमिका आहे भागवतात, पंचमस्कंदापर्यंत चालणारा संवाद आहे। असाच प्रश्न विचारला विदुरांनी, सुखा करता सगळी माणसं प्रयत्न करतात, कोणाला मिळत नाही, दुःखा करता कोणी प्रयत्न करत नाही, तरी ते पूर्ण उरत काय कारण असेल? अरे ठिकाण बदललं वेड्या, सुखा करता प्रयत्न चाललोय ते ठिकाण दुःखाचं आहे, तिथं कोणाला काय मिळत? सुखाच्या बाजारात नाही मिळत, जुना काळ आहे, जावई सासर दुःखाच्या बाजारात सुख शोधताय। ठिकाण बदललं की प्रयत्न बदलतात, जुन्या काळामध्ये जावई सासरवाडीला निघाला तेव्हा काय व्यवस्था नव्हत्या, दळणवळणाची साधनं नव्हती, त्याची बायको होती, खूप दिवस झाले माहेरी गेलेली, तिला घ्यायला गेला एकदम जुन्या काळात, बरं का, पायी। कोण्या काळात? प्रमाणात सांगायचं झालं तर, अहो सांगा या वेडीला माझ्या गुलछडीला, हिच्यासाठी आलो मी सासूरवाडीला। ही या टोपीवाल्या लोकांच्या काळातली गाणी, आता आमच्यासारख्या पोरांना ते ऐकायला सुद्धा भेटत नाही, पण त्यातही रागदाऱ्या होत्या, काहीतरी गोड होतं, भाव होता मराठीचा। अहो सांगा या वेड्याला माझ्या घरदण्याला, कशासाठी येऊ मी सासूरवाडीला। तो पायी आला विचार घ्यायला, म्हणजे पायी आल्यावर आता वावंज्या तिनेरी वाट जरा चिखलाची होती, चिखलात पाय फसले त्याचे, उजवा पाय काढला तर डावा फसायचा, डावा काढला तर उजवा फसायचा। तो म्हणे काय करावं, बाहेरच निघता येत नाही चिखलातून, सुटा याचा काही करीतो उपाय, तो देखे पाय गुविले। वरून काही महिला शेताला चालल्या होत्या, त्या म्हणत, ओ बाबा जावय बापू हातपाय हलवू नका, जेवढे जेवढे तुम्ही हातपाय हलवणार तेवढे तेवढे तुम्ही त्या चिखलात जास्त फसणार। त्यानं केले हातपाय हलवून बंद, त्या बायांनी दूर फेकला आणि त्याला बाहेर काढलं। वावंज्यात पोचला, गावाच्या बाहेर काही महिला विहिरीला पाणी भरत होते। तो म्हटला, काकी जरा बादली देता का, माझे कपडे भरले, मी यांचा जावई आहे। बरं बरं बरं, घ्या ना बादली। जावयाने बादली विहिरी सोडली पाणी काढायला, त्याला वाटलं हातपाय धू, योग इतके खराब पहिल्या बादलीत विहिरीत पडला। यानं केले हातपाय हलवायला सुरुवातीला सुरुवात, पण हातपाय हलवताना याले याला त्या महिलांचे शब्द आठवले, जावय बापू हातपाय हलवू नका, जेवढे जेवढे तुम्ही हातपाय हलवणार तेवढे तेवढे तुम्ही जास्त फसणार। यानं केलं ना हातपाय हलवणं बंद, त्या वरच्या वावंज्यातल्या बाया म्हणत, माय एवढा माणसं एवढा माणूस नुसते हातपाय बी हलवत नाही, तो म्हणे हातपाय हलवत होतो, ती तो म्हणत म्हणता शांत बैस, इथं हातपाय हलवतोय इथं शांत बसलो, तर म्हणता हातपाय हलवत नाही। अरे बाबा, जिथं हातपाय तू हलवत होता तो चिखल आहे, आणि जिथं हातपाय हलवणं तू बंद केले ते पाणी आहे। तसं सुखाय कर्माणी करो ती लोको, सुखा करता माणसं प्रयत्न करत आहे प्रपंचात, सुख आहे परमार्थात, इकडं कोणी प्रयत्न करत नाही। सायासे करीसी प्रपंच दिननिशी, हरीसी न भजसी कवन्या गुणे। ज्ञानोबाराय बोलतात, कसं चालेल, आयुष्यविन लक्षणी सिसेविन अलंकारणी, ओरे विन ओढावणे विटंबुगा। ज्ञानोबाराय बोलतात, एखादी बाई भविष्य करायला म्हणते, पाहो महाराज पाहो पाहो माझ्या पोराचं भविष्य पा, बरं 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 बाई दाखव, वा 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 बाई तुझा मुलगा रूपवान आहे कुलवान आहे शिलवान आहे धनवान आहे। ती बाई म्हणे, महाराज रूपवान कुलवान शिलवान जाऊ द्या, त्याला आयुष्य किती तेवढं सांगा। हुशार होती ती, बहुतेक पनवेल तालुक्यातली असली पाहिजे, त्याला आयुष्य किती आहे
ते भविष्यकार म्हटले बाई वयाच्या 22व्या वर्षात मृत्यू षडयंत्र नावाचा दोष आहे, पोरग मरू शकते 22व्या वर्षी, मग काय करू महाराज? त्या लक्षणाला खूप लक्षण आहे पण आयुष्य नाही, आयुष्य विहीन लक्षणे शून्य किंमत, सिसे विना अलंकार नाही। काऊ किती दागिने घरात त्या बाईला, बापा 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 इतके दागिने त्या बाईला, कपाट भरलंय त्या बाईचं दागिन्यांनी। बर बर मग घालते का ते बाई? नाही हो, त्या बाईला नाक नाही, दागिन्यांनी कपाट भरलेलं आहे आणि घालणारीला नाक नाही, चालेल असं? सौंदर्याला नाकाशिवाय कशी किंमत असेल? सिसे विना अलंकार नाही। नथनी घातली किती बाई, झटके देते, त्यांनी केली, त्यांनी केली, त्यांनी केली, असं वाटतं बाई मान मोडल तुमची, गॅप पडल तुमच्या मनक्यात। त्यांनी म्हणजे कोणी? अहो महाराज, त्यांनी म्हणजे माझ्या नवऱ्याने केली ती। हा, जिस यार ने नथनी लाई उसको चाहती बार बार, पर जिस यार ने नाक दिया उसको भूल गई गवार। भाई ज्यानं नाक दिलं त्याला विसरली, अगं हे नसतं तर कुठं अटकवलीस ती तिला? सिसे विना अलंकार ओरे विना ओढावणे। आता लग्नाचा सीझन आहे, आजही थोडासा आपला परिणाम झालाय गर्दीवर, का हळद आहे, लग्न आहे, समजा सगळं वराड आलं, नवरदेव आला नाही, काही किंमत आहे का त्याला? पनवेल वावंज्यात लग्न आहे, सगळी माणसं चला रे, चला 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 चला, गाड्या आल्या पटकन चला, नवरदेव आले, नवरदेव आले, सगळी माणसं पुढे गेली, त्या गाडी सगळी रिटायर्ड झालेली लोक होते, हाफ तिकीट, हाफ तिकीट नाही आता, बिना तिकीट, बिना तिकीट 75च्या पुढचं। ते म्हटलं का नवरदेव? म्हणजे नवरदेवनी या गाडीत, मग तुम्ही काय झेंडा पाडकवायला आले का वावंज्यात या जिल्हा परिषद शाळेवर? नवरदेव कुठे? येतोय माग, दुसरी गाडी आली, सगळ्या महामाया, महामाया नाही काय म्हणता तुमच्याकडे, वर माया, वर माया म्हणता आहे ना, ते मोरड बिरड भरलेलं, रांगोळ्या बिंगोळ्या आहे, ती गाडी आली, मावशी नवरदेव, नवरदेवनी या गाडीत, तुम्ही कशाला आला बाबा पुढे? कबीर महाराज वावंज्यात आले होते त्या लग्नाला, कोणी विचारत नव्हतो त्या पाहुण्यांना, नवरदेवाशिवाय कोणी किंमत करत नाही सोबतच्या नवरदेवाकडच्या पाहुण्यांची। तुम्ही लग्नातला चिवडा खाल्लाय का? लग्नातल्या चिवड्यात भाग्यवानाला शेंगदाणा सापडतो, ज्याचं भाग्य उदयाला आलंय बो आता त्याला शेंगदाणा सापडतो। नाही तर असे हळद लावलेले पोहे असतात तिथं, पण कबीर महाराजांनी नवरदेव पाहला, कबीर महाराजांनी पाहिली ती नवरदेवाची वरवर आणि त्या पाहुण्यांची वरवर, लगेच कबीरजी बोलायला लागले, अळदा पळदा सब छोड दे बिन पड दे की बात, अळदा पळदा सब छोड दे बिन पड दे की बात, दुलन को दुला मिले तो फिकी पडी बारात। नवऱ्या मुलीला नवरदेव भेटू द्या, पाहुण्यांची किंमत आणि नवरदेवाची किंमत म्हणजे लक्षण खूप आहे, आयुष्य नाही शून्य किंमत, दागिने खूप आहे, नाक नाही शून्य किंमत, वराड खूप गोळा झालाय नवरदेव नाही शून्य किंमत, तसा देह मानवाचा आहे आणि भगवंताचं ध्यान करत नाही शून्य किंमत, फूल नाही ती वेदी कशी, लोभी नाही ती वेश्या कशी, चतुर नाही तो व्यापारी कसा, सोन्याचा धंदा आहे दुसऱ्या दादूचा डाग मारत नाही सोनार कसा, अंतकरणात दया नाही तो साधू कसा, आणि माणसाचा देह असून माझ्या पांडुरंगाची सेवा करत नाही तो माणूस कसा।